दिवचले विविध परिवाराचो वर्धापन दीस जालो। ह्या वेळार कला आणि संस्कृती मंत्री गोविंद गावडे, दिवचलेचो आमदार प्रवीण झांटये आणि हेर मानेस्त हजर आशिल्ले। RD एक्सपो खातीर दिवचलेच्यान चंदू मांद्रेकार। विविध परिवार व गुरदास गांव त्यांना 16 वर्षाचा असलो एक धडाडी त्यांनी दाखवली। एक आमच्या नावेली गावात खरे म्हणटाले आमचे नाव कोण तरी म्हणटाले नावेली म्हटल्या उपरांत मडगांव नावेली कोणाच्या लक्षात येनासली। जेन्ना गुरदासाचें निधन जालें तेन्ना आमकां अशें दिसतालें की हें कार्य आतां खंय तरी थंड पडटलें, म्हणून गुरदासाच्या आशिर्वादान आणि सगळे आमचे जे कार्यकर्त्यांचा जो पाठिंबा असलो ताका लागून आम्ही आयज ही मदत मारपाक फुडें पावले। त्याचे लाभ मोलाचे, सुखदुःखात असतो सोडून पण आपण फुलाकडून सुखदुःख वाटून दृढ होतील ऋणानुबंध करण्यासाठी मी विविध उच्च माध्यमिक चौफेर विकास साधला। अशा वाजपेयी येथे वार्ष आले ते संगीतावर सोने करणारा आता 70 कोटी अंधाराला जाणारा एक सूर्य तुमच्यातही आपला। एक स्कूल स्टार्ट करप म्हणा, बँक सुरू करप म्हणा, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स सुरू करप म्हणा, स्पोर्ट्स क्लब सुरू करप म्हणा, आणि हे चालू दवरप इतली वर्षा हे सादेशी काम न्ही। हांव जाणा की लोकांचो भितर जो त्रास पडटा, जो फायनान्शियल म्हणा म्हणजे त्रास घेवचो पडटा तो खूब घेवचो पडटा, आणि एप्रिशिएबल गोष्ट म्हणजे ह्या इतली वर्षा हे कॉलेज बरें चल्लां कारण हांचे फाटल्यान बरे लोक आसात। अशेंच हांचे फुडें बरें जावनी आनी तांचे आनी वेगवेगळे कॉलेजी सुरू करूनी, तांणी स्कूल सुरू करूनी, बँकेची तांची बरी भरभराट जावनी आनी ह्या परिसरांतल्या लोकांका काम करपाक नोकऱ्यो मेळुनी, तांकां भुरग्यांका बरें शिक्षण मेळुनी। यशाच्या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला 100% देणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे। जे आपण जे ध्येय समोर ठेवलेलं आहे, डोळ्यासमोर जर ठेवलेलं आहे, ते गाठण्यासाठी 100% आपल्याला करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे। आणि म्हणूनच पुस्तक हे अत्यंत महत्त्वाचं, हे वाचन हे अत्यंत महत्त्वाचं आहे। आणि मी सदैव म्हणतो पुस्तकाने मस्तक सुधारते, जे मस्तक सुधारलेलं असतंय ते कुणापुढेही नतमस्तक होत नाही। पोटाची खळगी भरण्यापेक्षा प्रत्येक माणसाने पाठीचा कणा ताठ ठेवण्यासाठी जगलं पाहिजे, आणि ज्या माणसाचा पाठीचा कणा ताठ असतो त्याला भिकेचे डोहाळे कधीच लागत नाही। हा एक इतिहास आहे। अरे इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाही, आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास कधीच घडवू शकत नाही, हे तेवढं सत्य आहे। अरे इतिहास घडवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला नियोजन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे।